नमस्कार, मी वैष्णवी जाधव, इयत्ता 9वीची विद्यार्थिनी. मी न्यू इंग्लिश स्कूल बेलवडे खुर्द या शाळेमध्ये शिकते. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक वेगळं असं उपकरण घेऊन आले आहे आणि ह्याचं नाव आहे फ्लड प्रूफिंग फ्लोटिंग हाऊस. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये, केरळमध्ये खूप पाऊस पडतो, तिथे पूर येतो. तर तेथील लोकांचं खूप नुकसान होतं. त्यांच्या घराच्या वरून पाणी जातं, त्यांच्या घरात पाणी शिरतं, त्यांचं आर्थिक नुकसान होतं, जनावरांची हानी होते. परत त्यांच्या शेतीचं जे नुकसान होतं, त्यांची पीक ते वाया जातात, असे त्यांचं खूप नुकसान होतं. मग त्यांना प्रश्न पडतो की राहायचं कुठे, मग स्थलांतर करावं लागतं. मग हे प्रश्न उद्भवतात. मग मित्रांनो, त्यासाठी तुम्ही हे असं फ्लोटिंग हाऊस वापरू शकता. तर मित्रांनो, हे बनवण्याचं एकच उद्दिष्ट आहे की पुरामुळे जी काय संरचनेवर जी हानी होते किंवा त्याची हानी होते ती कमी करण्यासाठी, ती टाळण्यासाठी आपण हे घर वापरू शकतो. तर मित्रांनो, मी ह्याची तुम्हाला काही वैशिष्ट्य सांगेन की ओले फ्लड प्रूफिंग हे तीन प्रकारचे नुकसान टाळते. तर मित्रांनो, आपण इमारती उंचावणे, पुन्हा इमारती पाडणे, स्थलांतर, अशा गोष्टी याच्यामुळे टाळल्या जातात. आणि मित्रांनो, फ्लड जे असतं ना, पूर जोखीम कमी करण्यासाठी आपण हे घर वापरू शकतो. तसेच इथे त्याची वैशिष्ट्ये सुद्धा दिलेली आहेत. इमारती उंच, पुन्हा संरचनात्मक नुकसान कमी करण्यासाठी या संरचनेमध्ये त्या पाण्याला सहजपणे येण्यासाठी आणि जाण्यासाठी ते परवानगी देते. पुन्हा पुराच्या प्रवाहाविरुद्ध संरचना योग्यरित्या अँकर करते. असे खूप वैशिष्ट्ये आहेत ह्याची. तर मित्रांनो, हे उपकरण पुठ्ठा आणि ते पोल आहेत ते मी पेनचे बनवलेले आहेत. पुठ्ठा बनवून हे घर बनवलेलं आहे आणि त्याच्या खाली आपण कोल्ड्रिंक पितच असतो, तर त्यापासून मी त्या कोल्ड्रिंक्सच्या बॉटल मी ते लावलेल्या आहेत आणि हे सगळं मी एका ट्रेमध्ये सेट केलेलं आहे. तर आता आपण पाहूया की हे उपकरण कसं कार्य करतं. हे घर आपल्याला वर येताना दिसतंय. आता बघा, या बॉटल्स इथे लावल्यामुळे हे घर वरती येतंय. हे घर जरा हलका असतं, तर मित्रांनो, असे खूप सारे त्यांना हानी होते, पुन्हा त्यांच्या घरात पाणी जातं. तर हे असं होऊ नये म्हणून आपण अशा प्रकारची घरं वापरू शकतो. तर इथे त्याची काही वैशिष्ट्ये सुद्धा दिलेली आहेत. म्हणजे ते आता मी तुम्हाला जसं सांगितलं की ओले फ्लड प्रूफिंग 3 प्रकारच्या पुरामुळे होणारे नुकसान कमी करते. अशी घरं आपण वापरल्याने या पुराचं आपलं जे नुकसान होतं घरामध्ये, मग समजा आपले पैसे जरी घरात असले तरी आजकाल लोकांना पैसा हा खूप इम्पॉर्टंट असतो, तर पैसा सुद्धा जातो या पुरामध्ये. म्हणजे लहान मुलांची खूप अडचण होते या पुरामुळे. त्यामुळे अशी घरं वापरल्याने हे नुकसान टाळता येतं. आता बघा, मी हे पाणी टाकल्यावर हे घर जरा वरती आलं, म्हणजे हे घर आहे ना, ते पाण्यात असं बुडत नाही, पण ते वरती येतं. म्हणजे ज्यावेळेस ह्याच्या खाली पाणी जाईल त्यावेळेस ते घर असं वरती येणार आहे आणि आपल्या घरामध्ये पाणी नाही जाणार.